चाफा मोगरा आता जास्वंदीचा बहर आलेला आहे. आज बायको माझी मजा करणार फिरायला आलो आम्ही डेट वरती. झाड आहे, ह्या झाडावरच्या आंबे ना खूप गोड. तर इथे मी आता बनवते हा फालुदा मिक्स आहे, रेडीमेड असतं ना ते. चार्जिंगला लावला ना त्याची, चार्जिंगला लावला ना. मला वाटलं चार्जिंग चालू आहे. बघ कशी डोळे, झोप आले पण झोपायचं नाव नाही, कारण इथे चक्की चक्कीने आवाज येतोय ना म्हणून. कोणाचा बघा अभ्यास चाललाय, देवपूजा करून झाले. सध्या ना जास्वंदी भरपूर येतात आपल्या झाडांना. चाफा मोगरा आता जास्वंदीचा बहर आलेला आहे. झेंडू असे ना थोडे थोडे सगळं चालू आहे. आणि ते आता अर्ध पीठ दळून झालं आणि अर्ध बाकी आहे, ते मी टाकलं आहे आता चक्कीमध्ये. तर म्हटलं अगोदर पहिला तुमच्याशी बोलते. इथे मी घेतलं आहे आता जेवण, नाश्ता. अगोदर नाश्ता येतो ना, नंतरला जेवण. पीठ बाकी होतं दळायचं, त्याच्यामुळे म्हटलं आधी भाजी टाकली. ती बघा शिजते दुपारसाठी. सुका जवळा असतो ना त्याची भाजी बनवली, कारण कुणाला आवडतं. दाखवते तुम्हाला. आणि ते हा कांदा चिरून ठेवला, मिरची चिरायची बाकी आहे. ऑमलेट बनवायचं आहे नाश्त्यासाठी, म्हणजे चपाती आणि ऑमलेट. तर सगळ्यात आधी पीठ मळून घेते, म्हणजे नाश्ता आणि जेवण दोन्ही मला आता पटापट बनवून घ्यायचं आहे. जायचं आहे बाहेर, तर कुठे ते तुम्हाला थोड्या वेळाने सांगते. आधी हे सगळं मी करून घेते. तर चपात्या बघा आपल्या करून झाल्यात. ही जाडी चपाती माझी आहे, मला ना अशी सुकी चपाती आणि जाडी आवडते. ही एक माझ्यासाठी केले. आणि इथं ऑमलेट बनवलं आहे कुणालसाठी आणि कुणालच्या बाबांसाठी. बघा हा एक रेडी करून ठेवलं आहे, टाकायचं आहे. आता हे झालं का पहिला सगळ्यांना नाश्ता देते खायला, आणि मग माझं जे बाकीचं काम आहे ते करून घेते. आणि बघा सगळं माझं किचन आवरलं आहे. हे बघा भांडी वगैरे सगळं घासून झालं आहे. सगळं किचन माझं ओके झालं आहे. फक्त तो कचरा जरा टाकायचा होता, नंतर मी आल्यावर टाकणार आहे. मी आता निघाले, पाण्याची बॉटल घेण्यासाठी आले होते. हे बघा 2 बॉटल घेतल्यात, कारण बाहेर कडाक्याचं ऊन आहे. जरा लाईट बंद करते. 10 वाजता निघायचं होतं, पण 11 वाजले. दे कुणाला तुझी बॅग दे. कुणाचा लॅपटॉप घेऊन चाललं. हे बघा किती वाजले, 11:10 झाले. आपल्याकडे पुढे आहे. शेरू झोपलाय, वाघ्या झोपलाय, कुणाच्या बघा गाडी बाहेर काढतायत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता मी निघाले, कणकवलीला जातो आहे आम्ही. कुणाल नाही आहे, कुणालचे बाबा आणि मी. कुणालचं थोडंसं काम आहे, तुम्हाला बघा मागे म्हणाले ना, ते सॉफ्टवेअरचं ते पण करायचं आहे. आणि आपल्या गाडीचं काम आहे, गाडीचे आपले टायर घ्यायचे आहेत नवीन, म्हणून खास चाललो आहे. सगळ्यात आधी कुठे जायचं, टायर वगैरे ना. पहिलं कणकवली. आणि अजून एका थांबा, मी बसते आणि तुम्हाला सांगते. समोसा खायचा आहे. समोसा हां, म्हणजे किती महिने झाले समोसा खाल्लेला नाही, म्हणून खूप इच्छा आहे समोसा खायची. म्हणून मग मी आज चालले, म्हणून पटापट घरातलं काम बघा आवरून घेतलं आणि चालले. कुणाल तू व्यवस्थित जेवून घे आणि ते सलाड वगैरे बनवा. आणि त्या दोघांना पण, वाघ्या शेरूला पण बघा जेवण दे. काय बोलताय? बनवलंय ना, बनवलं जेवण बिवण बनवलं. पनळ घेऊन यावं आता. 6 इंची पनळ आण. आणि किती 7 पत्रे ना, 8 8 16 हे. तुम्ही माप तर घ्या. 16 फूट की 20 फूट लागेल? 50 फूट लागेल पनळ तुला. 50 फूट. पाठी पुढे पकडू.
खय जाऊचा हा. जाऊचा तू कधी लागते ना म्हटलं हा जावा. तर रस्त्यामध्ये बघा आम्हाला रिया भेटली. इवा रिया ती जात होती बाजारात, थोडंसं काम होतं तिचं म्हणून. मग ती पण आता चालले. ऐक गं, हे बघ, हे अशा मोठ्या मोठ्या गाड्या येतात ना. माझा सर्वांनी नवीन नाव ठेवलं, त्याच्यावर आमची चर्चा चालली होती. आम्ही हसत होतो. युट्यूब वाली काकी, युट्यूब वाली वहिनी, असं माझं सर्वांनी नाव ठेवलंय. तर जोक झालेला आहे. तरळी मार्केट, तरळी. नशिबात माझ्या भेटला तर माझा एवढा उलट. अगं मला माहिती नाही तू जाणार असते, आता तुला बोलले असते. आत्ताच फोन केला. मला माहित असतं ना. चला चल मग हा हा बाई. किती वाजता परत रिटर्नला लगेच जाणार ते पण. बघते मग मी, जर का आमचं झालं तर फोन करीन मग नाही, असतील तर. आता लगेच जाणार. हा हा चल. हा बाई हसते. चला ती चालली. आता आपण जाऊया आपल्या काय ठिकाणावरती. इथेच आता आम्ही तळ्यामध्ये ना एका हार्डवेअरचं दुकान आहे ना, तिथे आलोय. आपल्याला आता पत्र्याला पळणी पण लावायची आहे, त्याच्यामुळे जरा चौकशी करतात कुणालच्या बाहेर. बघा इथं दुकान आहे. त्यांना म्हटलं तुम्ही तिथं उतरा, ब्रिजच्या जवळच आहे बघा. या आपल्या जमदाडे म्हणून हार्डवेअर आहे, मोठं आहे. आता मी काय उतरत नाही, भरपूर ऊन लागतंय. हो हे बघा, नकोसं वाटतं. त्यांना वाटतं जरा चौकशी करूया. आपण कणकवलं जातो तिथे पण तपास करूया, आणि जमलं तर बघू काय फरक पडतो. येते वेळी कधी बघणार. हा? येते वेळी येते वेळी सर्व दुकान आहेत आपल्याला. त्या साईडला, लेफ्ट साईडला या साईडला दुकान आहेत, पण आपल्याला इथे भेटतील ना. कलमट. आम्ही की नाही सगळीकडे असे बघत चाललोय रोडनी. म्हणजे 1-2 ठिकाणी चौकशी केली. हे बघा समोर टाटा मोटर्स चाललेले आहे. बघत चाललोय रस्त्याने. हायवे ठीक आहे. कणकवलीला पोहोचलो शोधत. कधी आलो माहित पडलं कणकवली? मला कळलं, तुला नाही कळलं. मला तर माहित पण नाही पडलं कधी आपण आलो ते. म्हणून तर तुला बोला लागते वेळी बघूया. काय बघा, कणकवली शहर. पार्किंगची सोय चांगली आहे इथे कणकवलीला, त्याच्यामुळे गाड्यांचं टेन्शन नसतं. फ्री पार्किंग आहे इथे ब्रिजच्या खाली. तर सगळ्यात आधी माझ्या म्हणतात समोसा खायला जाऊया. मला समोसा खायचा आहे ना म्हणून. आणि नंतर मग बाकीची जी आपली कामं आहेत ना ती. कुणालचं ते लॅपटॉपचं काम आहे ना, सॉफ्टवेअरचं बघा, तुम्हाला म्हणाली तर ते झालं आहे. कुणालच्या सरांना मी कॉल केला होता. म्हणजे 2 दिवस झाले मी त्यांना ट्राय करते, पण ते खूप बिझी होते. त्यांचा फोन म्हणजे लागायचा पण ते उचलत नव्हते फोन. आज त्यांनी फोन उचलला आणि ते आपल्याला करून देणार आहेत. आणि ते पण फ्रीमध्ये म्हणाले. मी त्यांना पैसे तर विचारलं ना, तर ते बोलले नाही पैसे वगैरे काही नको आहे, फ्रीमध्ये मी तुम्हाला करून देतो असं ते म्हणाले. आता तर कुणालकडे उद्या परवा लॅपटॉप पाठवून देईल. चला गाडी पार्क झाली. समोसा खायला चला. समोसा चटणी चांगली, तिखटवाली. किती गरमी होते ना इथे. मी मार्केट काय गाड्या तेवढ्याच, गरमी पण तेवढीच. फिरतोय बाजारात. हा पोलीसवाले पण आहेत भरपूर. बघा आम्ही आता आलोय कणकवली स्टेशनला, रेल्वे स्टेशन. फिरत आम्ही इथपर्यंत पोहोचलो. जुन्या आठवणी आम्ही आठवतो या. नाही, आज बायको माझी मजा करणार आहे. फिरायला आलो आम्ही डेट वरती. फिरायचा आनंद घेतो. म्हणजे 2017 मध्ये जेव्हा आम्ही आलेलो ना, हे बघा हे आंब्याचं झाड तुम्हाला समोर दिसतंय. त्या झाडावरती बसून आम्ही फोटो वगैरे काढले होते ना. तेव्हा सगळं चेंज होतं, वेगळं होतं. म्हणून त्यांना म्हटलं गाडी जरा फिरवा, आपण स्टेशन पण बघून येऊया. हे बघा हे मंदिर वगैरे बांधले ना, तर तिथं काहीच नव्हतं. ते आठवणी जागा करायला आलो. म्हणजे इथपर्यंत आलोच होतो. चला वाटतं जरा पुढे पण जाऊया, आनंद घेऊया. चांगलं केलंय ना. छान केलं.
तर सुंदर बनवतो. हा आत्महत्या स्टेशन खूप मस्त आहे कणकवली. कधी आता परत मुंबईला जायला मिळेल, एखादी फेरी कधी झाली तर मग ट्रेननीच जायचं ह्या टायमाला. ट्रेननी प्रवास करा. तुम्ही ट्रेननी एसटी किंवा आता तुम्ही नाही आपण दोघंच जण असेल तर आपण ट्रेनने जाऊ शकतो असं बोलते मी. चला आता आपण चाललो रिटर्न. हे बघ. आपल्याला टायरचं काम बाकी आहे ते करूया. आणि हे बघा टायरसाठी आलोय इथे. कुणाचे बाबा करून घेत आहेत. मी इथे थांबले एक साईडला. बाजूने असं ना हायवे. सावलीमध्ये उभी राहिली तेव्हा जरा बरं वाटलं. गरमीने जाम हैराण वेळ झाला आम्हाला. आता इथे किती वेळ जातो काय माहीत नाही. चला करू दे यांना. मी बाहेर जाऊन बसते जरा. आता आम्हाला की नाही घरी येईपर्यंत 3:30 व्हायला आलेत. आणि इथे एक ना आंब्याचं बघा झाड आहे. ह्या झाडावरचे आंबे ना खूप गोडा. त्याच्यामुळे कुणालच्या बा खाली उतरले. गुरांनी खाल्ले असतील. आहेत दिसलाय. थांबा मी पण जाते. सगळेच आंबे की नाही चांगले नसतात हा. तुम्हाला मी सांगते. काही काही आंबे असे चिकवाले पण असतात. बघा ह्या साईडला कसं जास्त कोण येत नाही ना. गुरं आली ना तर त्यांची मजा होते, ते खातात. आज त्यांनी सकाळी पण भरपूर असे जमा करून आणलेत आंबे. ते मी नंतरला ना खाणार आहे घरी जाऊन. तुम्हाला मी दाखवी ना. भेटला हां वरती आहेत भरपूर. चला उशीर झालाय. कोण ओरडते? कोण ओरडते? अहो मी खाऊ आणलाय बा. त्यांना बांधलेला कशाला दुपारच्या. हा बघ खाऊ. आईस्क्रीम आणला. आईस्क्रीम बघ तुमच्यासाठी. थांब खाऊ देत्या. झालं शेरूचा आईस्क्रीम खाऊन पण झाला. बाबू आवडला आईस्क्रीम. आता त्यांना सोडून द्या. बांधलेलं कशाला? दुपारच्या वेळेस बांधायचं नाही. दुपारचं उन्हात ना कुठं जातात ते लोक. अरे बापरे भाग्यांनी पण खाल्ला नाच बघा. एका सेकंदामध्ये सगळं खलास बघ. काय खायलंय? आईस्क्रीम पिघलली होती एकदम येईपर्यंत बघा. साफ पाणी झालं होतं. खप्पा त्याला. कुणा सोड त्यांना. आता सोडून दे. हां दुपारच्या वेळेस बांधायचंच नाही. ते दुपारच्या कुठं जातच नाही. चला. आता घरी बघा आल्यानंतर मी चहा ठेवलाय संध्याकाळचा. इथे दूध गरम करत ठेवलंय. त्या दुधामध्ये मी टाकलंय 1 ग्लास पाणी. इथे मी आता बनवते. हा फालुदा मिक्स आहे. रेडीमेड असतं ना ते. हे फक्त गरम दुधामध्ये टाकायचं. हे दूध कसं आता वर येत चाललंय. हे जरा मी आहे ना वरचं टोक आहे ना कापून घेते. हे बघा टोक कापले. आणि हा फ्लेवर आहे मँगो फ्लेवर बघा लिहिले वरती. स्ट्रॉबेरीवाला पण मिळतं. हा पण खूप छान लागतो. त्याच्यामुळे मी हा आणला आहे मँगोवाला. चला आता हे टाकते. तुम्हाला जर का हवं असेल तर आपण त्यात ते शेवया असतो ना ते पण वरून ॲड करू शकतो. परत काय त्याला म्हणतात सब्जा ते पण टाकायचं. आता गरमी भरपूर आहे ना त्याच्यामुळे म्हटलं बनवूया. पाऊस येता वाट बघतोय पण पाऊस काय येत नाही. पाऊस हुलकावणी देतोय. नकोसं झालं अगदी. त्याच्यामुळे असले जरा थंड प्रकार खायचे मग आपल्याला बरं वाटतं. बस आता हे 10-15 मिनटं स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचं आणि मग गॅस बंद करायचं की हे रेडी. इन्स्टंट आहे. त्याच्यामुळे काय टाकावं नाही लागत. थंड झाल्यानंतर मग फ्रीजमध्ये ठेवायचं. त्यात तुम्हाला हवं असेल तर आईस्क्रीम टाकून खायचं किंवा असं खाल्लं तरी पण चालतं. आता हे जरा शिवते. 10-15 मिनटानंतर तुम्हाला मी दाखवते. आणि हे बघा एक 10-15 मिनटानंतर हे आपला फालुदा बघा तयार झाले. आता ना मी हा थंड करणार आणि फ्रीजमध्ये ठेवणार. रंग बघा किती छान आहे.
वारा सुटला आज वाटतंय ना पाऊस पडेल असं. हा कुणाला ते मागे पण शूज जरा टाक ना, नाही तर भिजले का झालं. हा टेबल उचलायला पाहिजे आपल्याला. कधी पाऊस पडल्यानंतर ते सगळे शूज आहेत ते सगळे खराब होतील ना. आणि तो सिमेंटच्या गोण्या इथेच आहेत. हे बघा लाकडं की नाही आता झाकून टाकले लगेच, कारण कुणाला जेव्हा म्हणतात की पाऊस पडणार म्हणून त्यांना गरमी इतकी होते की त्यांनी टी शर्ट पण नाही घातलेली आहे. छान वातावरण झालं आहे बघा, मस्त मस्त वाटतं एकदम. म्हणून मी की नाही पटापट माझं आवरलं घरातलं काम आणि बाहेर आली एक फेरफटका मारायला. पाऊस पाऊस करून वाट बघून किती दिवस झाले पण पाऊस काय पडत नाही. सर्व तयारी झाली पावसाची, कधी पडणार पावसा. तर चला मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आजचा कसा वाटला सांगा जरा कमेंट करून. आमची छोटीशी ट्रिप कणकवली, तळेरे ते कणकवली कसं वाटलं जरूर सांगा कमेंट करून. आणि कुणालच्या बाबांनी मला दिलेली ट्रीट समोसाची ते पण सांगा कमेंट करून. येत आहे काय. चला आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. चला आत. हे बघा दोघं जण आरड्याच्या बाहेर गेलेले आहेत.